नमस्कार, मी निलेश काजळे आणि ही माझी बायको ऋतुजा काजळे. बेसिकली आम्ही ट्रेडिंग पर्स्पेक्टिव्हने एकदम फ्रेश होतो. आम्हाला काही मार्केटबद्दल काहीच कल्पना नव्हती आणि थोडा याबद्दल अभ्यास करत असताना TV9 आणि TV9 आणि साम TV वर जे भुमकर सरांचं आम्ही लेक्चर ऐकलं, त्याच्यावर आम्हाला अशी जाणीव झाली की आम्ही जर पुण्यामध्ये जाऊन त्यांच्या क्लास जर अटेंड केला तर आपल्याला जी माहिती हवी आहे या स्पेसिफिक फील्डबद्दलची ती मिळू शकेल. आणि त्यानंतर आम्ही मग आम्ही बेसिकली पनवेलचे आहोत. पनवेलवरून आम्ही पुण्यामध्ये आलो. आज 5वा दिवस आहे आमच्या ट्रेनिंगचा आणि ज्या अपेक्षा आम्हाला होत्या भुमकर सरांकडून त्या 100% मोर दॅन 100% पूर्ण झालेल्या आहेत. कारण एका फ्रेशरला एका अनोळख्या फील्डबद्दल माहिती करून देण्याची आणि त्याला जवळजवळ एक्सपर्ट लेवलपर्यंत आणून नेण्याची त्यांची जी क्षमता आहे ती खरोखर अवर्णनीय आहे. कॉमर्सचं बॅकग्राऊंड नसताना एखादी कुठली गोष्ट समजून घेणं हे खरोखर अवघड असतं आणि ते जर समोरचा माणूस योग्य तऱ्हेने समजून सांगत असेल तर त्याचा खूप फायदा आमच्यासारख्या लोकांना होतो. तर मागचे 5 दिवस अतिशय सुंदर होते. या क्षेत्राची अतिशय चांगली माहिती आम्हाला मिळाली. विशेषतः ज्या थिअरी आहेत म्हणजे ज्या आयडिया किंवा कन्सेप्ट्स आहेत त्या सुरुवातीला आम्ही अंडरस्टँड करून घेतल्या आणि त्यानंतर शेवटचे जवळजवळ 3.5-4 दिवस आम्ही फक्त लाईव्ह ट्रेडिंग करत होतो, म्हणजे प्रॅक्टिस करत होतो लाईव्ह मार्केटमध्ये. जे आम्ही जेव्हा मार्केटमध्ये स्टडी केला ते असं कोणीच देत नाही. ही खूप अतिशय वेगळी गोष्ट आहे. थिअरी शिकवणं एक वेगळी गोष्ट आहे आणि त्याचं प्रॅक्टिकल करून घेणं ही अतिशय वेगळी गोष्ट आहे. आणि आम्ही जो निर्णय घेतला होता पुण्यामध्ये येऊन हा ट्रेनिंग अटेंड करण्याचा तो योग्य होता आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही लवकरच परत येऊ आणि पुढचे ॲडव्हान्स कन्सेप्ट्स वगैरे समजून घेऊ. तर आमच्या अनुभवानुसार माझे सर्व लोकांना एक विनंती असेल की तुम्ही या क्षेत्रात नवीन असाल किंवा तुम्ही या क्षेत्रामध्ये काम करत असून काही अज्ञान असेल किंवा काही चुकीच्या निर्णयांमुळे जर या ट्रेडिंग व्यवसायाशी तुमचे जर मन खट्ट झालं असेल तर 100% तुम्ही भुमकर सरांचा क्लास अटेंड करावा. त्याचा 100% फायदा तुम्हाला होईल असं माझं प्रांजळ मत आहे. थँक्यू व्हेरी मच.